नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते। तर आज आपण कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत। तरी मिसळ करायला खूप सोपी व पटकन होणारी आहे। कोल्हापूरची खासियत असलेली ही मिसळ आपण फरसाणा, कांदा, लिंबू याच्याबरोबर खातो। तर सगळ्या कोल्हापूरच्या हॉटेलांमध्ये कोल्हापुरी मिसळ ही हमखास भेटतेच, त्यामुळे ती घरी कशी करतात ते आपण आज बघूयात। तर आता आपण मिसळसाठी लागणारा मसाला करून घेणार आहोत। तर त्याच्यासाठी मी मसाल्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले। ते आता आपण तव्यावरती छान असे तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर ह्याचे छोटे छोटे मी जवळपास अर्ध खोबरं घेतलेलं आहे व ते लाल कलर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे। त्यानंतर आपल्याला मसाले घ्यायचे आहेत। तर त्याच्यामध्ये मी लवंग, विलायची व दालचिनी घेतलेली आहे व थोडंसं जिरं देखील घेतलेलं आहे। ते देखील आपण छान असं भाजून घेणार आहोत। खमंग भाजल्यामुळे त्याचा वास देखील खूप छान येतो। तर आता आपल्या मसाल्यासाठी हे मसाले भाजून झालेले आहेत। तर आता मी जे भाजलेले कांदे असतात ते भाजून घेतलेले आहेत। 4 कांदे घेतलेले आहेत मी भाजून। तर आपल्याला त्याचे जे टर्फलवरचे साल असतात ते काळी साल काढून घ्यायची आहे व आपल्याला आतमधला कांदा मसाल्यासाठी तयार करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे कांदा भाजून घेतल्यामुळे मिसळची चव एकदम छान होते। त्याच्यामुळे कांदा हा नेहमी भाजूनच मिसळमध्ये घालायचा। आता मी या मसाल्यामध्ये आलं व लसूण हे देखील ॲड केलेलं आहे। ते आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर मी वाटण्यासाठी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी 4 कांदे घेते आणि आलं लसूण देखील त्याच्यामध्येच घालते व जे सुकं खोबरं आपण भाजलं होतं ते देखील आणि जे खडे मसाले होते ते देखील आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत। तर आपण त्यामध्ये आता हिरवी कोथिंबीर देखील घालूयात व थोडं पाणी घालून ह्याची मिक्सरला छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात। तर या प्रकारे आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे। तर मिसळसाठी आपण आता एका कुकरच्या भांड्यामध्ये मोड आलेली मटकी आणि बटाटा हा दोन्ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला आपण शिजवून घ्यायचं आहे। तर मी ही मटकी आता आणि बटाटा देखील याच्यामध्ये घालून घेते। काही लोक बटाट्याची भाजी देखील करून घेतात व ही इन्स्टंट होणारी फास्ट होणारी मिसळ आहे, त्यामुळे आपण हे दोन्ही कुकरला लावून घेतोय। त्याचबरोबर मी आता ह्याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी व थोडीशी हळद देखील घालून घेते। जवळपास मी 1.5 चम्मच यामध्ये हळद घातलेली आहे व त्याचबरोबर आपण त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ देखील घालणार आहोत। तर आता आपण कुकरला याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत। तर आपण आता मिसळची आमटी बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 वाटी तेल घालणार आहे। तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं व त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा साखर देखील घालणार आहोत। साखरेमुळे छान अशी तर्री येते, त्याच्यामुळे साखरी घालायचीच व त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये मोहरी व जिरं देखील घातलेलं आहे। त्याची छान अशी फोडणी बसू द्यायची। त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा देखील घालायचा आहे। मी मोठ्या आकाराचा 1 कांदा घेतलेला होता। तर कांद्याला देखील छान भाजून घ्यायचं। कांदा भाजल्यामुळे मिसळला छान चव येते, त्याच्यामुळे कांद्याला छान असं लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आता आपला कांदा छानपैकी परतून झालेला आहे। तर मी त्यामध्ये आता 2 तमालपत्री घालून घेते व ते देखील छान परतून घेते। आता आपलं तमालपत्र घालून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये कढीपत्ता देखील घालणार आहे व कढीपत्त्याला देखील छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। त्याच्यामध्ये कढीपत्ता घातल्यामुळे खूप छान अशी चव येते मिसळला, त्याच्यामुळे कढीपत्ता हा घालावा। तर मी आता हे परतून घेते छानपैकी। आता आपला कढीपत्ता देखील परतून झालेला आहे। मी त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता, तो देखील घालते व टोमॅटोला आपल्याला छान असं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे। जवळपास आपल्याला टोमॅटो शिजायला 3-4 मिनिटं तरी लागतात, त्याच्यामुळे टोमॅटो हा छान शिजूच द्यायचा। तर आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे। तर मी त्याच्यामध्ये जे आपण वाटण केलेलं होतं ते देखील घालते
व ते वाटण आपण तेलामध्ये छान भाजून घ्यायचं। त्या वाटणाला असं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे। आता आपण हे वाटण जे केलेलं आहे ते छान असं तेलामध्ये परतून घेऊयात। आता आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद घालूयात व हळद आपल्याला देखील त्याच्यामध्ये परतून घ्यायची। मी जवळपास 1.5 चमचा त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे व त्याच्यामध्ये मी आता काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या मिसळला कट देखील छान येतो। व मी ही जी आता चटणी घालते ती लाल तिखटवाली चटणी घातलेली आहे। आणि हा आपला जो आहे तो मिसळ मसाला आहे, तर मी जवळपास 2.5 चमचे याच्यामध्ये मिसळचा मसाला घातलेला आहे व आपल्याला हे सर्व मसाले आता छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत। तेलामध्ये छान मसाले परतून घेतल्यामुळे याचा वास देखील खूप छान येतो। तर आता आपल्याला हे जवळपास 2 मिनिट तेलामध्ये आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे। या मसाल्याला खूप तेल जेव्हा सुटतं तेव्हा समजायचं की आपला मसाला भाजून झालेला आहे। तर मी त्याच्यामध्ये आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे व ते देखील त्या मसाल्यामध्ये घालून आपण हा मसाला थोडासा शिजवून घेऊयात। तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटत आहे। आता बऱ्यापैकी आपला मसाला आता छान असा भाजून झालेला आहे। तर मी आता त्याच्यामध्ये जे बटाटा आणि मटकी आपण कुकरला शिजवून घेतले होते ते देखील त्याच्यामध्ये घालणार आहे व आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपली भाजी किती सुंदर दिसते। तर आपल्याला मटकीमध्ये आता जे पाणी घालायचं आहे ते गरमच पाणी आपल्याला घालायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या आमटीला छान अशी तर्री येते। मी हे जवळपास 4-5 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे व हे आपल्या आमटीमध्ये घालत आहे। आपल्याला ही छान भाजी आता हलवून घ्यायची आहे व उकळी काढून घ्यायची आहे। तर आपल्या मिसळमध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे। तर मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे मिसळला। जवळपास एक 10-15 मिनटं आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे। त्याच्यानंतर आपली खाण्यासाठी तयार आहे कोल्हापुरी झणझणीत अशी तर्रीवाली मिसळ। तर खाताना आपण प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता की एका वाटीमध्ये मी मिसळची आमटी घेतलेली आहे व एका वाटीमध्ये फरसाणा घेतलेला आहे व ब्रेड, कांदा, लिंबू, कोथिंबीर याच्यामध्ये म्हणजे याच्याबरोबर आपण ही मिसळ खातो। खूप अशी टेस्टी लागणारी मिसळ ही आहे। तर तुम्ही करून बघा कशी लागते कोल्हापूरची मिसळ। व मिसळ आवडली तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका।